आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. मला जरा तुमच्याशी बोलायचं. मलाही बाहेर बोलूया. मला आय मीन मे एक मिनिट तुम्ही बोला आधी. नाही म्हणजे कशी सुरुवात करू तेच कळत नाहीये. तुमच्या मनाची अवस्था समजते मला आणि सगळे मुद्दे जरी खरे असले तरी आपल्याला मिळून याच्यावर विचार करायला हवा. वृंदा, मला असं वाटतं की आपण दोघेही सुज्ञ आहोत. आपल्या मनात जे काही आहे ते आपण एकमेकांशी बोलूच शकतो ना. मी असं पत्र लिहिण्याची काय गरज होती? पत्र आणि मी असं काय करताय? तुम्हीच मला ती फाईल दिली ना, त्याच्यामध्ये हे पत्र होत. नाही नाही म्हणजे हो, मीच तुम्हाला ती फाईल दिली पण हे पत्र मी लिहिलेलं नाहीये. काय? ओ उलट तुम्हीच मला शमिकाचं पुस्तक दिलं आणि सांगितलं की तिच्या बॅग मध्ये ठेवा. हो, त्या पुस्तकात हे पत्र होत आहे बघा. हे तुम्हीच लिहिलंय ना? नाही, मी कुठलंही पत्र नाही लिहिलंय तुम्हाला. मगाशी सांगितलं ना तुम्हाला, आशाला तर काकूंनी ते पुस्तक दिलं होतं, ते शमिकाचं राहिलं होतं गार्डन मध्ये. आणि मला ती फाईल ओवीने दिली होती. एक मिनिट, मग एक पत्र कोणी लिहिलंय? नको नको नको, तू बोलूच नकोस माझ्याशी. मुक्ता तू ना, तू माझ्याशी बोलूच नकोस आता. एक मिनिट, तू पण माझ्याशी बोलू नकोस. तसंही तुला माझ्याशी बोलायला कुठे वेळ असतो? फक्त भांडायला वेळ असतो. वेळ नसतो मला. हा वेळ नसतो मला. मला वाटलं तू समजून घेशील मुक्ता. जबाबदारी माझ्यावर नाही मिळत वेळ. मला जबाबदारी कोण ना करतय म्हणून की आपल्यातलं प्रेम कमी झालं का? प्रेम कमी झालं? कमी झालं प्रेम? हे तू बोलतेस? अरे ऍटलीस्ट मी तुला पत्र तरी लिहिलं. तू ते पत्र बघितलंस तरी का? त्याचं उत्तर देणं तर लांब राहिलं मुक्ता. एक मिनिट, मी सुद्धा तुला पत्र लिहिलंय. तू कुठलं पत्र लिहिलं? मला नाही मिळालं तू लिहिलेलं पत्र. मग मला पण नाही मिळालं तू लिहिलेलं पत्र. तू मला पत्र लिहिलं, मी तुला पत्र लिहिलं, मग गेली कुठे आपली पत्र? मला माहिती. एक मिनिट अजिंक्य सर, तुम्ही आमच्या मध्ये पडू नका आता. अरे आकाश तेच सांगतोय, तुम्ही दोघांनी जी एकमेकांना पत्र लिहिले ते येत का? हा हे मीच लिहिलेलं पत्र आहे, ते मला सापडलं. हा हे माझ आय मीन मी मुक्तासाठी लिहिलेलं पत्र आहे. हा बघितलंस मुक्ता, हे पत्र मी लिहिलं होतं तुला म्हणून तुला मिळालं नाही. म्हणजे आता याच्या सुद्धा माझीच चूक आहे. मी म्हंटल हिची चूक आहे आणि मी म्हंटल हिची चूक आहे. मी म्हंटल का तुझी चूक आहे? नाही नाही, पण बरं झालं तुला नाही मिळालं ना ते पत्र, ते बरंच झालं. कारण तुझ्याकडे वाचायला वेळ कुठे आहे? उलट मलाच बोलणार, माझ्याकडे वेळ कुठे? मग तू तरी दुसरं काय करतोस? तुला तरी मी दिलेलं पत्र वाचायला वेळ आहे का? अरे शांत बसा. काय तुम्ही आधी सतत भांडत असता?
वेळ जात नाही म्हणून टाइमपास म्हणून बांधता का तुम्ही? ए दादा, टाइमपास काय बोलतो तू? आता तू माझ्याशी भांडणार? माझ्याशी नाही. आता काय झालं? काय स्पेशल कारण आहे भांडायला? नाही का, काय नाही काय नाही काय, आम्ही सगळं बघितलंय. हे दोघे ना टाइमपास म्हणून भांडत असतात. टाइमपास नाही, ते मी हिच्यासाठी पत्र लिहिलं होतं पण हिने वाचलंच नाही. दादा, याने सुद्धा काय वेगळं केलं? एक मिनिट, पत्र कुठं आहे? हे तेच मी सांगतोय, हे पत्र दे. हे आहे. पत्र कोणासाठी आहे? कोणाच्या हातात आहे? कोण भांडतय मग उत्तर कसं मिळणार? हे घ्या, तुमची कुणाची काय घ्या. तुला दिलं मी. बरं बरं ठीक आहे, आता चिडचिड करू नका. मिळाली आहेत ना पत्र? उत्तर द्या आता एकमेकांना. आणि प्लीज भांडू नका. हा, एकमेकांशी प्रेमाने बोला, मन मोकळेपणाने बोला. काय वृंदा अजिंक्य, बरोबर बोलतो ना मी? या दोघांना भांडू नका. हॅलो, हसले म्हणजे फसले काय? कोण हसले फसले काय? काय चाललंय? हा काय झालं काय? मी ते बोल ना. हे मुक्त आणि आकाश भाऊजी हांडत होते हो? मग काय, तर सारखे भांडत असतात बी. नाही पण झालं, आम्ही समजावलं त्यांना. नाही आता भांडण सोडवलं त्यांचं. ते समजले म्हणून हसले, म्हणून म्हटलं हसले फसले. कवाल करता तुम्ही पोरं, खरंच कौतुक वाटत मला तुमचं. विचारा, ते बाजूला पूजा आहे ना सत्यनारायण, कीर्तनाला जाऊन येतो. मी पण मी पण अग कीर्तनाला चाललोय मी. हो मी पण येते, चला. चांगली गोष्ट आहे. चल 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 आला. सावकाश, मग आता पुढचा प्लॅन काय? सांगणार सगळं सांगणार. समीर, मला तुम्हाला एक विचारायचं होत. हा विचार. म्हणजे हे असं प्लॅनिंग करून लग्नाआधी तुम्ही किती जणींना स्वतःच्या प्रेमात पाडले? मी काय कुणाला माझ्या प्रेमात वगैरे पाडलं नाहीये. आपण मित्रांसाठी मी असं बरंच केलं. अच्छा, मग तुमचं मास्टर प्लॅनर असं नामकरण करायला काय हरकत नाहीये, नाही का? म्हणजे मला माहित नव्हतं तुमचं असं हे प्रेम प्रकरणात एवढं असं सॉलिड डोकं चालतं ते. अच्छा, माहित असत तर काय केलं असतस? मला आवडलं असत तुमच्या बरोबर लव्ह मॅरेज करायला, तेही असं प्लॅनिंग करून. खरंच? तर बस. अरे चला. अजिंक्य सर, नाश्ता करून घ्या. नाही ऐका ना, मला जरा घाई आहे, ऑफिसला पोहोचायचं. आता नाही करत मी नाश्ता, मी निघतो लगेच. चालणार नाही. कुठलंही कारण न देता आधी नाश्ता करून घ्यायचा. मला काही आहे, ऑफिसला पोहोचायचंय मला अर्जंटली. नाही ते काही असू दे, पण नाश्ता केल्याशिवाय घरातून बाहेर नाही पडायचं. मी करेन बाहेर नाश्ता, मला आता खूप अर्जंटली निघायचं. अजिंक्य सर, तुम्ही कामाच्या गडबडीत नाश्ताही करत नाही, वेळेवर जेवतही नाही. ते काय नाही, कमी आणून देऊ तुम्हाला. मी कर नक्की कर, एक अर्जंट फोन आहे मला, तेवढा करून मग मी नाश्ता. हेच का?
ऐकते शमिका, तुझी वृंदा आंटी डॅडाशी किती हक्काने बोलली ते. आणि डॅडा पण एकदम हसून बोलला, है ना? तुमचा प्लान सेन्सेकफुल झाला बाई. पासू बाई सक्सेसफुल. तेच पण झाला ना. वा बाई. आता शमिकाला तिची वृंदा आंटी मम्मी म्हणून मिळणार. काय ग शमिका, मला वृंदा आंटी मम्मा म्हणून नकोय. काय? मी म्हंटल ना, मला वृंदा आंटी मम्मा म्हणून नकोय. मी विना मम्माचीच बरी आहे. अगं ए टमे शमिका, अगं आई ही गा सना बघ आता सना. काय ग बाई, शमिका शमिका अगं काय झालं? एवढं सगळं छान जुळून आलंय आणि तू अचानक नाही का म्हणतेस? बोल. थांबा थांबा जरा शमिका. शमिका काय झालंय? तू असं नाही का म्हणतेस? आतापर्यंत तर म्हणत होतेस ना की मला वृंदा आंटी मम्मा म्हणून हवी आहे. आपण एवढं सगळं छान प्लॅनिंग केलं, तू खुश पण होतीस, मग आता अचानक नाही का म्हणतेस? नाही काय नाही, मला तर ती मम्मा म्हणून नकोय. बस माझं ठरलंय. अगं पण काय झालंय? हे बघ काहीतरी घडलं असेल, हो ना? सांग आम्हाला, आम्ही काहीतरी करू त्यावर. शमिका तू म्हणालीस म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करत होतो. आणि आता कदाचित तुझा डॅडा वृंदा आंटीला हो पण म्हणेल. मग एवढं सगळं जुळून आलंय मग तू नाही का म्हणतेस? हा काय झालं एवढं? थांबा जरा, त्याच्या कलाने घेऊ ना. शमिका बाळा, काय झालं सांगशील का आम्हाला? हे बघ तू आम्हाला सांगितलंस ना तर आम्ही काहीतरी त्यावर करू ना. शमिका काय तू इथे बसली आहेस? हा शाळेत नाही जायचं आपल्याला? चल चल चल, उशीर होईल, बॅग घे पटकन. चल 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 चल. काय झालं? नाही काही नाही, तिच्याशी सहज गप्पा मारत होतो, शाळेतलं विचारत होतो काय चाललंय असच. बर बर बर, मी आलो, माझी झोडी घेऊन येतो, शाळेत सोडून येतो. हो काय आता काय काय? अरे हो ना बाबा, माझंही अगदी असं झालं. जेव्हा मी ऐकलं ना की ठमी असं म्हणाली की वृंदा आंटी मला मम्मी म्हणून नकोय, तेव्हा अरे हा काय खेळ आहे का? नाही तर काय, मनात आलं की खेळायचा आणि मूड नसेल की डाव मोडायचा. काय अशी काय करते ती? एकदा सरळ करू का मस्त हिला? ताई लहान आहे ती. नाही खरं तर ना आपलंच चुकलं, ती शमिका लहान आहे, तिच्या बोलण्यात आपण उरलो आणि निघालो दोघांचं लग्न लावायला. थांबा एक मिनिट, पॅनिक होऊ नका. दादा पॅनिक काय होऊ नका. अरे थांबा बघ, काहीतरी कारण असल्याशिवाय ती असं वागणार आहे का? पण असं काय झालं असेल, असं काय घडलं असणार? हे बघ मला असं वाटतंय की त्या दोघींमध्ये काहीतरी बिनसलं असणार, किंवा मग एखादी गोष्ट वृंदाची जी शमिकाला आवडली नाही, किंवा मग वृंदा शमिकावर ओरडली असेल. आता दोघींमध्ये नेमकं काय झालंय हे आपल्याला शोधून काढायचं आहे आणि मला असं वाट. थांबा थांबा थांब जरा, मी एक काम करते, तुम्ही सगळेजण आपापल्या कामाला गेलात ना की दुपारी मी आणि वृंदाच असतो, मग बोलते तिच्याशी, म्हणजे काय घडलंय ते कळेल कदाचित. हा काढून घेते ना तिच्याकडनं. ए
ठेव. बघितलेस कसे गोल मोठल दिसत आहेत. बोलू बोलू दिसत आहे तगे. आणखीन एक गोष्ट आहे गोलमटोल. काय ते विचारणार नाहीस का? काय काय तुझे गाल कसे गोल गोल झाले. पण काय काय गोंधळ म्हणले कर बाई, काय झालंय काय आज असे गाल असे एकदम फुगलेले काय? माझे लहानपणापासून असेच फुगलेले गाल आहेत. आणि याला गोल मटोल नाही, चबीचेच म्हणतात. चबीचेच म्हणतात का? बर तुम्हाला नाही येत चबीचिक्स? हो नाही मला कसे असणार, मला नाही येत चबीचिक्स. पण मी तुझ्यासारखा समजा जर असा रुसळ फुगलो ना तर मग होतील माझे पण असे चबीचिक्स. मग रुसून दाखवा. कस दाखवणार, त्यासाठी काहीतरी कारण पाहिजे ना. हे तुझ्याकडे आहे पण तुझे गाल झाले ते असे गोल गोल. काय काय झालंय काय? नक्की काय नाही. सन तुझ्या वाड्या आजोबाला सांगणार नाहीस का? हो सांग ना काय झालंय. ऐक बळा ए चकुले. नाही नको. हे शेटिंग आहे शमिका, मी तुझ्या सोबत असं छान छान खेळतो, तुला अभ्यास घेतो, मी माझ्या मनातलं तुला सगळं सांगतो की नाही, तू तुझ्या मनातलं मला नाही सांगणार का? माझी बस आली. अग ए शमिका थांब थांब थांब. गेली बाई ठामी शाळेत, घरात असली म्हणजे काय दंगा गो बाई. हो ना आली, खूपच दंगा करायला लागली. हो ना आधी मध्ये ना चांगलं ओरडायला पाहिजे तिला. नाही नाही अग तू नको ओरडू. ओरडलीस का? नाही हो अजून नाही ओरडले, पण आता ओरडेन तिला. नाही नाही नको ओरडू ग वृंदा, तू नको ओरडू अग. पण का? का म्हणजे म्हणजे तुझ्यावरती जीव आहे ना तिचा म्हणून म्हटलं. बाकी बाकी भाजी काय दिली तिला आज डब्यात? पोळी भाजीच दिली आहे आणि आवडीची भाजी दिली आहे तिच्या. आवडीचीच दिलीस ना? काय रुसली बाई? नाही नाही तुला नाही काही. हा बाबा मी बघते मी बघते. ऐक काय मस्त नाही बसा बसा थोडं बोलायचंय तुमच्याशी. काय काय झालं का? काय नाही काय तुम्हाला काही माहित आहे काय केलं काय झालं सध्या? कुणाला? वृंदाला. वृंदा ठीक आहे बाई? वृंदाला नाही हो, ही आपली छोटी शमिका. काय झालंय तिला? शमिकाला ठमीला होय माहिती नाही, पोटात बिटात दुखत असेल म्हणाली का तुम्हाला तसं? नाही पण सध्या तिचा जरा ना मुळप झाल्यासारखं वाटतं. मग हा तुम्हाला काही कल्पना आहे का? नाही बाई मला काहीच माहिती नाही बाई. खरंच माहित नाही तुम्हाला? खरंच माहिती नाही मला. नाही काय पण तिचा थोडा मुळप झाला एवढं मात्र खरं. हो असं कधी बागत नाही होती. हा मी विचारलं तिला बरं सांगत सुद्धा होती मला ती तेवढ्यात बस आली. राहिला विषय अर्धवडत राहिला आमचा. बर घरात काय कोणी ओरडलं बिरडलं नाही ना तिला? नाही ओरडलं बिरडलं नाही, पण काय झालं? नको नको जायला का आज मी मैत्रिणीकडे अभ्यास झाला? असं विचारा कधीपासून लागलीस तू बाबा? ते एक मिनिट. हॅलो हॅलो इथे हल्ली का रेंज काय येत नाही मला. हॅलो हॅलो
करताय? मी ठरलंय ना, बाबांना इतक्यात काही सांगायचं नाहीये. ओरडतील होते, चिडतील. एक तर आपल्यालाच अजून काही कन्फर्म माहित नाहीये, ती शमिका पण नाही म्हटली. काय गं बाई, काय बरं झालं बाई वेळेत आलीस तू, नाहीतर तुला सांगते एक तर माझ्या पोटात काही राहत नाही. त्यात ना ते सारखं काय झालं शमिकाला, काय झालं शमिकाला? काय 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 तुम्ही सांगत होतात, काय तुम्हाला माहिती नाही? काही नाही. हो काय नाही काय, आता तुम्ही सांगत होत ना काहीतरी शमिकाचं काय झालंय ते यायच्या आधी. मग बघा तुम्हाला माहिती असेल तर सांगा हो. खरं तिचा असं पडलेला चेहरा बघून ना मला खूप वाईट वाटतंय. मला सुद्धा वाईट वाटत. म्हणजे काय ना, नको आज कॉलेजला नकोच जायला. ए आबा, काय काय चाललंय की तुझं? हा असं प्रश्न तुला कधी पडत नाही, तुझं तू ठरवते सगळं. पण आम्ही जरा महत्वाच्या विषयावरती बोलतो, ते शमिकाचं काय झालंय ते नको नको ते प्रश्न कसले विचारतेस मध्ये मध्ये? एक तर आधीच ती पोरगी रसून बसली, तर काय बिनसलंय काही कळायला मार्ग नाही. ऐका ना, तुमचे गुडघे दुखत आहेत ना, तर मी गरम पाणी काढून ठेवलं, थंड होईल होते. ते काय झालं, मी उगर लटकं रागवलं तिच्यावरती म्हणून रुसून बसले असेल, बाकी काही नाही. हे टमी म्हणजे ना बाई, इथे माझा आधीच तर पाय दुखतोय, खेळायला सांगते ती मला असं झालं म्हणून रुसून बसली. वाटत थोड्या वेळात तुम्ही विचारलं ना, ओरडलं काय घरी कोणी तर काय नाही म्हणाल्या.